कॉलेजमध्ये मातृदिन साजरा करणार आहे, त्यासाठी कंपल्सरी आईला घेऊन या असे बोलले. आता कुठून आणू माझी आई? आई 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 हा शब्द केशवच्या मनातून कसा काढून टाकावा? छे, आई हे गण शब्द हृदयाच्या मखमली कप्प्यात कोंडून ठेवण्यासारखे. बापाने आईचं कितीही काही दिलं तरी शेवटी पुरुष अहंकारापुढे आईचं प्रेम बाळगळतं आणि तिथे राहतो फक्त बाप. म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. बरोबर आहे तुझं केशव, तुझी आई तुला मिळाल्याच हवी, पण ती या जगात असेल का? छे, या साऱ्या आठवडे डोकं कसं सुंदवून जातं. आदर्श विद्यार्थी ठरलो, कारखाना सांभाळणे रात्रीचे निरक्षर वर्ग घेतले, तेथे आदर्श शिक्षक म्हणून गौरव झाला. एक आदर्श उद्योगपती म्हणूनही कौतुक झालं, पण एक आदर्श पती म्हणून मी माझा आदर्शपणा दाखवू शकलो नाही. हे माझ्या कुठल्या जन्मीचा पाप आहे. हे मी माझ्या कुठल्या जन्मीचा पाप भोगतोय. कुठल्या जन्मीचा हे पाप भोगतोय मी.
काही काही गोष्टी अशा असतात की मुक्याने मार सहन करावा लागतो. तू आमच्या दुःखात पडू नकोस. तू नववधू आहेस. तुझे हे नवनवतेचे दिवस सुखात जायला हवेत. असं कसं म्हणताय मामांजी? अहो, माझं तुमच्यानिशी या घरानिशी काहीतरी कर्तव्य आहेच ना. मला वडील नाही, पण या घरात आले आणि तुमच्या रूपाने मला माझे वडीलच मिळाले. होय परी, तू या घरात आलीस आणि या घराला घरपण आलं. अंगण फुलून गेलं. मन मनातून मांगले तिचे वारे वाहू लागले. मामांजी, एक विचारू का? म्हणजे माफ करा, लहान तोंडी मोठा घात दिले. अगं, आता माझी मुलगीच झालीस. अगं, रागवणार कसा? विचार. सासूबाई कुठे? पण ते मलाही माहित नाही. मग तुम्ही त्यांच्याविषयी? होय, आज 25 वर्ष काहीच नाही. फक्त ती जिवंत असावी या एकाच आशेवर जगायचंय. त्या नक्की जिवंत असणार मामांजी. कशावरून? मामांजी, अहो, खरं प्रेम माणसाला जिवंत ठेवतो. तुम्ही घाबरू नका. मी त्यांना आता शोधून काढणारच. त्यांना शोधण्याचा मी विडाच उचलणार आहे मामांजी. सुनबाई, उगाच कपाटात आपणून पडू नकोस. मामांजी, अहो, तुमचा आशीर्वाद सोबत असेल तर पोपाट्याचाही बर्फ होईल आणि अग्नीतही अमृतवेली होऊन जाईल. अगं, कुठे शोधणार आहेस ती? आणि नाही सापडणार ती. पण आपल्याला प्रयत्न करायला काय हरकत आहे? नाही, नको. कारण प्रवीणला ते आवडणार नाही. तुमचं लग्न लावून दिलं 8 दिवस झाले तरी तू माझ्याशी मनमोकळेपणाने बोलत नाही. दारू सोडली एवढंच काय ते नशीब. माझी, अहो, माझं सुद्धा हेच दुःख आहे. ते माझ्याशी सुद्धा मनमोकळेपणाने बोलत नाही. मला असं वाटतं कोणत्या तरी गोष्टीचा खोलवर परिणाम त्याच्या हृदयावर झालाच नाही. आणि तेव्हा दारूचं मला आणखीन काय? हो ना, सगळ्यांना वाटतं की दारू हा एकच उपाय याच्यावर, आणि असं वाटायला लावणारे ते राजा पाटील सारखे सैतान आहेतच. अगं, दुसऱ्याला दोष देऊन काय उपयोग आहे? आपलाच माणूस चुकतो. गोड जरी दुसऱ्याचं असलं तरी ओठ मात्र आपलेच असतात. मामांजी, कधी कधी हे ओठ बळकट बोटांनी दाबून उघडले जाते दुबळ्या मनाच्या माणसाला. पण आता ही दुबळी मनं मी सबळ करणार. तुमच्यासाठी, यांच्यासाठी आणि केशवसाठी सुद्धा. त्याला सबळ बनवताना आपला निर्माण होणार नाहीत ना? मामांजी, अहो, वेळ पडली ना तर भारीच्या पंखांचीही ताकद ती तिच्या मनगटात आणू शकते. हो, धार कितीही आकाशात उंच उडत असली ना तरी शेवटी ते गरुडाला घाबरतेच. पण प्रसंगी ती सिंहाला सुद्धा भारी पडते मामा. हो, जा पुढं. पण त्या तुझ्या पावलांना अजून काट्यांची सवय नाहीये. मामांजी, अहो, काटे बोचू नये म्हणून सर्वप्रथम मी धीराच्या झाडूने माझी वाट स्वच्छ करून घेते. ठीक आहे, पण प्रवीणला सांभाळणं तुझं पहिलं कर्तव्य आहे. मला एकच मुलगा नाहीये, 2. आणि त्याला तर आईबाप दोन्ही नाही. आणि ज्याला आईबाप दोन्ही नसतात तो असतो पांगळा. त्याचं मन असतं मेनाचं. म्हणूनच त्याला प्राणांच्या मोलाप्रमाणे जपतो. त्याला खूप मोठं झालेलं पाहिजे. मला त्याला खूप मोठं झालेलं पाहिजे. मामांजी, तुम्ही काही काळजी करू नका. मी आपल्या घराला आणि माझ्या संसाराला कुणाची दृष्ट लागून देणार नाही. शकुनाचा
फुलले फुलले रे क्षण माझे फुलले माका हरला लवकर जा आणि आजच उशीर झालो आणि बघल्याने लागताना माका मी आपलं पोरं हरवू पाळालो आणि हे काही गायब झाले हो मधला मालकी पाहिजे काय रे किती शोधतोय तुमका काय ऐकलं मी पण तू असं मधल्या मार्केट वाईज आहे असं एवढं मोठं काय बोलतोय शॉर्टकट मध्ये हाक मार ना आता म्हणता हा शॉर्टकट म्हणा म्हणतोय ओ मामा बाबा परत म्हण. ओ मामा बाबा बासा म्हणजे ओ मधल्या मालकीन बाई साहेब असता तू भावी खरोखर विनोदी आहेस खरंच होय होय हा मात्र खरा माझा बापूस पण असंच म्हणा काय हो मी जलावलं आणि माझा बापूस एकदम काय रे घसरान पडलो हा. आता दादा त्या भाजीवाल्याकडे भाजी घेतलं हा. तर माका कसं म्हणता तू माझं केसांत गळो कापतो बापरे. आता मी कसं काय केसांत गळो कापतलं हो. त्याच्यावरती म्हणता तू केसांत गळो कापण्याचा प्रयत्न केलास ना सूर्यान गळो उडवी हे बघ भाभी तू काय तिच्याकडे भाजी घेऊ नकोस तिच्या बाजूला अजून 2 भाजीवाले असतात होय. बघ त्या काकी आहेत ना बाजूच्या त्या पण चांगली भाजी देतात त्यांच्याकडनं घे काय तुम्ही सांगता काय झालं हो ह्या घर त्यांच्याकडे पहिल्यापासून भाजी घेता त्यांची आजी हळद भाजी टाकायची त्यांची आव हळद भाजी टाकायची आणि माका बसून घेऊन होतो भाजी बाजूची कचूची बरं बरं पण तू सगळं आणलंस ना होय होय हा दाखव मला बघू होय, आणलं. हळूची पण आणलीस होय सगळं आणलं नशीब. तर राहिलं सांगितलं ते ठेवशील आणि नको ते घेऊन येशील हे बघा ही अळूची पाना अजून काय आणलंस ही ना मेथीची गावली ना तर मग ती चवळ्याची पानं घेतली बरं ठीक आहे काय बरं खटाटो काय खटाटो फटाटो नाही पोटॅटो हा पोटॅटो अजून काय आणलंस तुमचूर काय तुमचूर आणि तो लागता हो तेच तुला इंग्रजी शिकवता शिकवता मी विसरून जाते का असं मला वाटतंय याला टोमॅटो म्हणतात बाबी त्याम्या जाऊ दे उद्या शिकूया आता चला होय होय चला शीत नाही तर झाला तर सगळंच राहील सगळं नाही माका साहेब कातवती हा, मग हो. चल पटापट पाणी तापलं नसेलच पाणी तापलं नाहीये पण तुमचं डोकं मात्र तापलेलं दिसतंय म्हणजे अगं मी काय रात्री घेतली नव्हती नशीब माझं अरे
तू काय मला तुझ्या हातातलं बावलं करणार आहे? बावला करायला मी लहान असता. झक मारली तुझ्याशी प्रेम केलं बघ. मला पण तसंच वाटतं. काय झक मारली आणि लग्न केलं. आयला लग्न करणं म्हणजे काय खरं नाही. सगळं स्वतंत्र निघून जातं. स्वराज्य जाऊन परराज्य येतो आणि हिटलरचा चिक्कोर होतो. हो, हिटलरशाही जाऊन हिंदुस्थानशाही येत असते नाही. ते सगळं जाऊ द्या, खायचं पण काहीतरी बघा आता. केलंय सगळं केलंय, चिडचिड करू नका. भाभी शिरा आण रे. अगं काय रोज रोज शिरा, कंटाळा शिरा खाऊन खाऊ. मस्तपैकी चिवडा कर बघू. काय काय चिडचिड काय करते चिवड्यासारखी? मग काय करू? या 8 दिवसात या प्रवीणची पूर्ण वीर विसवलीच बघ. अजिबात नाही. अजून पूर्ण वेळ विसवायची आहे मला, पण एका प्रश्नाचं उत्तर ए, द्या. सकाळी सकाळी ना डोकं नको पिळू माझं. ते काही नाही हा. तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्यायचंच आहे. हो, तुम्ही माझ्यावर प्रेम केलं, आता आपलं लग्न सुद्धा झालं, तरी तुम्ही आधी दारू का पित होता? अगं या 8 दिवसात हा प्रश्न तुम्हाला 800 वेळा विचारला असेल बघ. 8000 वेळा विचारेल. बायकोय मी तुमची. अगं नुसती बायको नाही काय, तर प्रेमाची बायको आहे. हो, सांगा का पित होता काय? सांगू? सांगेल, पण एका अटी. एक काय? 1000 अटी मानेन मी तुमच्या, पण आधी सांग. मग ठीक आहे. बरं ऐक, सांगतो हा. नीट आहे का? हो. कान नीट उघडे ठेवू नये. बरं सॉरी सर, सांगतो. हा प्रश्न तू मला पुन्हा विचारू नकोस, हीच ती माझी अट. कट. अरे कट करा, हे काय पिक्चरचं शूटिंग आहे? हो. आणि या पिक्चर मधले तुम्ही हिरो आणि मी विलन. विलन नाही काही, हिरोईन आहे. हो, हो, प्रसन्ना प्रवीण देशमुख. या प्रवीणची तू हिरोईनच आहे. केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळल्या जीवाचं गभान तू. केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळल्या जीवाचं गभान तू. सागराची गाज तू, कानावर लाज तू, आतुरल्या डोळ्याचं सपान तू. केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळल्या जीवाचं गभान तू. केवड्याचं पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळल्या जीवाचं गभान तू. पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळल्या जीवाचं गभान तू. केवड्याचं पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळल्या जीवाचं गभान तू. तू ना मेलेल्या माणसाला असवशील बघ. हो, असायलाच पाहिजे. हल्ली शोध लागलाय म्हणे.
की मोठमोठ्याने हसलं की हार्ट अटॅक येत नाही मग हे बघा सगळे त्यामुळेच हसले आणि म्हणून ही विनोदी नाटकं किती चालतात माहिती तुम्हाला मी आता विनोदी नाटक बघून येलो. अरे सदोबा या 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 ये बाबा ये ये काय करतलं बाबा. अरे आल्याला सुरुवातच केली बस तरी आधी बसा म्हणता बस असं काय आल्याला सुरुवात तू फक्त गिरायकच बनवत बस. नाही रे बाबा आणि काय ना बरं काय म्हणतो कोणतं नाटक बघितलं. अरे सदाच्या औषधीचं गो म्हणजे तुम्ही त्यात हिरोचं काम करता का नाही नाही माझं नाव गोकुळा म्हणून बघून गेलो. अच्छा हिरो साधा नाही. अच्छा छान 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 काय अरे कसा नका चिबडी चिबडी अरे नाही डायरेक्ट सरपंच ना मंत्री होता मंत्री आणि मग काय संत्री विकायला बसतो का मतदारांची जंत्री घेऊन फिरता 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 ते काय बाया गावता ती बाया म्हणता राया मला आणि अंतराला पाया अंतरा तो पाया आणून जाता आणि तिथं खून होता आणि खुनाचा आला व्हायचा झालं तुझं नाटक पुराण झालं. हो आता मला सांग की इथे कोणाशी भाजरायला आलाय. कुणाची चुकुला पण 4-5 दिवस राहिले नाही ना शिरा पडली ती समजलं ना. समजलं समजलं समजलं. अगं याला चहा दे. चहासाठी आलाय. काय पटकन वळखला. अरे तू रोजचा माणूस आमचा. तुम्ही आजाद म्हणून देता का आता तो बांबो मेलो ऑर्डर करता असा काय तू देता ऐकला आवड कोणता निजायचा ना टायमाची सोय झाली कुठे सगळा काय लाजा पाया तुझ्या लाजतोय बा काय म्हणजे तिच्याशी तुझं असं जुळलं वाटतं. तसं नाही म्हणा घेऊचा नाही काही सुईच्या गाड्यात सूत घालण्याचा प्रयत्न चालू आहे. बरं आणते चहा आणते अगं हे जर कॉल मी काय म्हणतोय चहा हा ऐकला साखर कमी टाका डायबिटीज डायबिटीज आहे तुम्हाला हो चालेल. आणि 4 बिस्किटा पण घेऊन यावा. आण त्याला बिस्किट आण. गोविंद बाबू काय रे लाईन झाक मारला पण आता पण काय शेवटी तसा चांगला पण सगळे कामाले म्हणवते रांड्याचे गोविंद श्रीमंता तेव्हा त्या तुकड्यापासून मालवणाचा गवत गाडी फिरवतो काम करायला सोडून देतो हिरापट्टीचा यांच्या तोंडात त्यांना वाईटच दिसता. हे एक कप चहा साठी सगळं चाललंय मला चांगलं माहितीये. काय हो काय गावची ना इथं तशी समजला ना चांगला काय दिसतात का ते गावाला काय करत माहिती काय करते पुढ्याकडे लपवून ठेवतात वीजा 5 मिनिटात झाड करतात सगळा पाठ लावून टाकतात बरं ते जाऊ. हे सगळं करण्यामध्ये या सदू नावाचा पहिला नंबर असणार. मला हे चांगलंच माहितीये. काय म्हणतात मालकांना मी धावी म्हणून की का आपल्या काय बडबडतात आणि सगळेच नावी काही चावी फिरवणारे नसतात ना. हो बसा बरं हा काय बस चालेल. अगं त्याला बिस्किट ना अहो बिस्किट संपली आहे शिरा केला होता ना पण त्यांना डायबिटीज आणि साखर आहे. ठेवतो नको नको मी काय म्हणतो वाईट ठेवा ना मध्ये मध्ये गोड खाऊ सांगले डायबिटीज आहे बाबा पण डॉक्टर मध्ये वाईट गोड खाऊ सांगले ठेवा मी काय म्हणतो नवऱ्याला बांधून द्यायचं देते. हा वाईट बांधून दे वाईटला त्याला बांधून काय पण भारी सुजातापेक्षा शिवाच्या हॉटेलपेक्षा बरा वाटतं ऐकला बरं जात दोघात तिसरं कशा आहे अरे नाही नाही बसा. आता नवीन नवीन असताना तुमचा नवीन नवीन असताना दुसऱ्या जायदार म्हणत असता अहो काय हे सदोबा काय सदोबा तिलाच विचार बरोबर काय माहिती नाही. हो लग्नाची कसे म्हणवतात काय सध्या रे सध्या तोड करा चिंचेच्या फांद्या असताच का एकाच गावची आम्ही एकाच गावची चढवा
बरं जाते पडली जाते जाते पण त्याने हयच राहतो सवयचं गुण काय माहिती आमच्या तिच्या गेलो आता नवऱ्या बैल बांध शेळी ऐका तिच्या करून चांगलं आहे आमच्या पण तो जागा सोडतो ना पार्टी केला ना तरी घाटी बदल लावतो तुकडा मधून राहतो जागा सोडतो ना ऐकला म्हणजे त्याला उठायचं आवडत आणि आमचा पप्पो मोबाईल घेऊन गेलो गेलो त्यांचं काय सांगू नको तुम्हाला काय सांगतो बरं येते ऐकलं हा येते हो ऐका ना. काय येतंय येतंय हा? अगे येतं परवा येतंय परवा नाही तसं नाही हा येतंय बॅग राहिली. अरे तुझी बॅग कधी घेऊन जा तिच्या गडबडीत बॅग रवली आता वांचे झाले असती बरं येते काय माहिती नवीन नवीन असतं ना गाडी ठेवता नाही वाट करू बाई मध्ये येत हा येतंय परवा ये अहो ऐका ना. येतंय येतंय परवा येतंय गरम होता अमरनाथचा येतंय परवा येतंय त्यांना शिरा नकोय वाटतं. अरे शिरा पोडू पोट झालो असा कसा रे तू विसर गोळा वय झाला ना हो का? बरं येतं ऐका चांगलंय गाडी ठेवता नाही चला तुम्ही पण अंघोळ करून घ्या. चला आठवा पटकन. तुम्हाला माहितीये का मामांची पहाटे लवकर उठतात आणि आपला बाहेरचा नळ आहे ना तिथे गाडीला अंघोळ करतात आणि मग देवपूजा. अच्छा असं म्हणते हा. मग मी आजपासून एक काम करतो काय? मी ना तुझी पूजा करतो त्यापेक्षा माझंच नाव पूजा ठेवा ना. अच्छा पूजा हं? पूजा मजा आणि मग सजा आणि आपला बाळराजा आल्यावर महाराजा राजा पाटील ये राजा पाटील ये बैस कॉंग्रॅच्युलेशन काय रे लग्नाला म्हणत असेल तर तू लग्नाला आला होतास लग्नाबद्दल काय बोलणार मानलं तुला अरे काय ती हळद काय ते लग्न नुसत्या दारूच्या बाटल्या आपला सगळा ग्रुप आहे ना तो साला पिऊन टाईट झाला होता अरे तुम्ही सगळे माझे व्ह्युअर्स आणि तुम्हाला तुमच्यासाठी काय करणं कोणासाठी करणार मला सांग तुलाही सांगतो हा. काका मात्र या विरुद्ध होते तुझ्या काका नाही सगळ्याला विरोधच असतो अरे ती जुन्या मताची माणसं आहे. त्यांचं काय एवढं प्रवीण मला सांग हा जरा काका तुझा पीक नसेल काय रे अरे बाबा हळू कोण ते आतच असतील आधी मला फाटक्या चपलीने मारतील बघ सोड मग ते मग दे अभिनंदन आता परत मग अरे कारणच तसं आहे लग्न होऊन जेमतेम 8 दिवस झाले असते दारूच्या बाटलीला हात सुद्धा नाही लावला शिवाय आपल्या ग्रुप मधल्या एकाही पोराला भेटत नाही दोस्ती विसरलाच वाटत ती 24 तास बायकोच्या मिठीतच असतो काय रे ही प्रसन्न एवढी गोड आहे काय रे अरे ती आहेच तेवढी गोड यालाच म्हणतात इश्काची गोळी आणि नवरा होतो हातातली बाहुली अरे ते सगळं छोड यार पण तू आज इकडे कसं काय आणि ते सकाळी सकाळी मी ना अरे त्या जमिनीबद्दल बोललो होतो ना हा ती जमीन बहुतेक जाणार आपल्या हातात का रे अरे का म्हणजे काय ऑलरेडी 2 गिऱ्हाईक टपलीत मी तुला बोललो होतो काय तू हे बघ मी एक काम करतो मी ना काकांना सांगून पैशाची व्यवस्था करून घेतो हे बघ प्रवीण तू माझा जिगरी दोस्त तुझ्यासाठी ना आजचा दिवस कसा तरी मी त्या जमीन गावताला थांबवू शकतो उद्याच बाबा मी सांगत नाही बरं ठीक आहे मी एक काम करतो मी आजच काकांकडून 5 लाख रुपये घेतो किंवा ती 10 लाखाची पॉलिसी घेतो ठीक आहे हा ठीक आहे ना प्रवीण अहो काका ती जमीन ना आजच ऐकलंय मी सर राजा पाटील मी उद्या स्वतः त्या जागेसंबंधी व्यवहार करेन आणि ती जागा प्रवीणच्या नावावर करून तिथे त्याला चांगला धंदा उभारून देईल प्रवीण मी उद्या रोख 5 लाख रुपये घेऊन येतो आपण जाऊ बरं ठीक आहे राजा पाटील आम्ही उद्या पैसे द्यायला केव्हा यायचं ते सांगा
आता त्या जमीन मालकाला विचारूनच सांगावं लागेल ना. त्याला विचारतो आणि तुम्हाला सांगतो. तो सांगेल आपल्याला. हा साला थेरडा जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आपल्याला काहीही मिळणार नाही. या साल्याला पहिला कळवला. अरे राजा पाटील, हे राजा, अरे उद्याची वेळ सांगा. अरे प्रवीण, तेच ना, आता जातो त्याला विचारून सांगतो ना. तुला लगेच फोन करून कळवतो. बरं ठीक आहे ठीक आहे. हे बघ जातो. तो आपल्याला कळेल का? हा साला शुगर पंच प्रत्येक वेळी आडवा येतो. त्याला या गावातूनच हाकलल्याशिवाय हा राजा पाटील काय शांत बसत नाही. काय हो आता? आणि या गद्दाराशी ना कुठलाही व्यवहार करताना सांभाळ. मी म्हणतो कुठलाही व्यवहार करूच नकोस. मी स्वतः येईन आणि जे काय असेल ना तो मी स्वतः व्यवहार करून ते सर्व तुझ्या नावावर करून देईन. ठीक आहे, पण या गद्दाराच्या नजर लागू नकोस. ओके. काकांचंही बरोबर आहे सर. प्रसन्ना, ए प्रसन्ना. आले आले. काय म्हणताय? अगं तुला सांगायचं राहून गेलं. ती ना बामणवाड्यातील भालासूत्राची जागा ना मी विकत घेतोय. काय सांगताय काय? हो खूप छान आहे ती जागा. हो ना. अजिबात सोडू नका. हो. पण त्या जागेवर काय करणार आपण? ना बोलले की तिकडे काहीतरी चांगला धंदा ओपन करू. मग प्रश्नच नाही. पण मला एक गोष्ट खटकते बघ. आता काय? अगं ह्या आता कारणासाठी काकांकडे हात पसरावे लागतायत. कारखान्याचा अर्धा मालक असूनही. हो, आता तुम्हाला एक चांगला उद्योगधंदा सुरू करू देता येत ना. बरं, तुम्हाला एवढ्या मोठ्या व्यवहाराची सवय नाहीये म्हणून कदाचित तुम्हाला पैसे देत नसतील असं समजा. समजा हो. हे कोण? अगं हे खोटे मामा. हे माझा आडनाव खोट्या, पण मी तसा 100 नंबरी खरा. या ना मला. बसा. असं म्हणताय? मस्त वाटतं. ऐकलंस का? महिन्यातून फक्त हे एकदाच येतात. हे, तसा दिवाळीतही कधी कधी येतो ग. बरोबर खोटे मामा. हे, आता ते मागे खोटे कशाला लावतोय? फक्त मामा म्हण. बरं मामा, तुमचा आणि काकांचा कसा काय संबंध हो? अरे त्यात हाय काय नी नाही काय. अरे आमची लहानपणापासूनची दोस्ती, जे मोठेपणापासूनची ग. होतात आपल्या ओळखी. कधी बस मध्ये, कधी ट्रेन मध्ये, कधी पिकनिक मध्ये. पिकनिक सुनबाई, तू तशी नवीन ग या घरात, पण आम्ही मात्र जुने. अगं मामाना चहा दे. हो वाटत. सुनबाई, हा? जरा साखर जास्तीची टाक. तुम्हाला डायबिटीज नाही? नाही ग, बीपी कधीतरी लो होतो. बसू ना. बस रे, बस बस. काय म्हणताय मामा? आता काय म्हणायचं आहे ते तुझ्या चांगलंच लक्षात आलं असेल. हे तुझे काका श्रीधर पंत सर्व पैसा, सर्व कारखाना आपल्या मर्जीप्रमाणे वापरतात. आणि तुला पैसे हवे असतील तर यांच्याकडे भीक मागावी लागते. अहो अरे मामा ऐका तरी माझं. अरे ऐका, म्हणजे असं दुसऱ्याच्या हाताने किती दिवस पाणी पीत बसणार आहेस आता? ऐकून तरी घ्या माझं. अरे तुला कायदा माहित आहे? अरे राहील त्याचं घर, कसेल त्याची जमीन, चालवेल त्याचा कारखाना आणि खर्च करेल त्याचा पैसा. काही काय नी नाही काय. मला सगळं कळतंय, पण बोलायला धीर होत नाही बघा. धीर? अरे धीर धरत राहिला तर फसतात. अरे काका पुतण्या करी सामना, दयाना सोन्याचा चना, आणि तुझ्या वाट्याला लोखंडाचा वाटाणा. मामा,
यासाठी काय करू म्हणतात? अरे तो काय लहान आहे, चांगला सुज्ञ झाला आहे. पण आता विचारतोय म्हणून सांगतो रे बाबा. हा अर्धा कारखाना चक्क तुझ्या नावावर करून तो तू चालवायला घे. चालवायला जमला तर चालव, तुझ्यापेक्षा विकून टाक. काय काय नाही काय, त्यातून जे काय पैसे येतील ते बँकेत तू सध्या बँक व्याज कमी देते, पोस्टात ठेव. त्यातून जे काय व्याज येईल त्यावर आपली चंगळ, आपली म्हणजे तुझी रे, चंगळ. मग कशाला यांच्याकडे भिकाऱ्याप्रमाणे भीक मागायची? अरे राजाने कसं राजाप्रमाणे राहावं, भिकाऱ्याप्रमाणे नव्हे. समजलं? आली, लवकर आली. माझ्या वाचाला जरा 4 गोष्टी हिताच्या सांगत होतो. वा, चहा मात्र सुंदर झाली आहे. काही म्हणा प्रवीण, बायको मात्र नावाप्रमाणे शोधली का? प्रसन्न. बर, मी आता निघतो. हो या. बरं सुनबाई, या पुन्हा. हो येतो. लवकर जा. मी सांगितलं ते लक्षात ठेव. मी येतो. मामा म्हणतोय की अर्धा कारखाना चालवायला घे म्हणून. हे बघा, तुम्ही घाईघाईने कोणताच निर्णय घेऊ नका. अगं मलाही तसंच वाटतंय, पण पुढचाही विचार करावा लागतो. अगं पैसा संपत्ती हे सगळं विष आहे, आणि याचा लोक कुठल्याच माणसाला चुकला नाहीये बघ. बरं ते सगळं जाऊ दे, तू जरा आंघोळीला पाणी काढ आणि जर टॉवेल मध्ये घेऊन येतात, ठीक आहे? कुठे चाललात? अरे आता तिकडे जाऊन आलो. चांगल्या टाइमवर भेटला. का रे बाबा? तुमचं आणि आमचं एकच ध्येय. बरोबर. मामा, असं जाळं विणायचं की या जाळ्यात तो साला श्रीधरपंत आणि त्याचा काका दोघेही जाळ्यात अडकले पाहिजे. अरे असं जाळं विणतो तू, बघतच राहा. अरे जाळे विणून आमचे हात काळे झालेत रे. हात काळे झाले ठीक आहे, तोंड काळं करू नका म्हणजे मिळवलं. तू काळजी करू नकोस रे. आता हा अर्धा कारखाना त्या प्रवीणच्या नावावर झाला ना की या कारखान्याचे मॅनेजर तुम्ही. मॅनेजर खोटे मामा आणि मी युनियन लीडर राजा पाटील का युनियन लीडर. दोघांनी मिळून हा सगळा पैसा लुटायचा, लाटायचा. अरे यांचा सर्व पैसा लाटायचा नाही, लुटायचा. पण मामा यात एक प्रॉब्लेम आहे. कसला रे प्रॉब्लेम आला? तो श्रीधरपंत. त्या श्रीधरपंताचा काटा काढावा लागेल. काढू दे, त्याचा सुद्धा काटा काढू. तू कशाला घाबरतोय?
असताना तुमचा सिंहाचा वाटा. सिंहाचा काटा. काटा काढायचा. अरे असा काटा काढतो ना, त्या काट्याला सुद्धा कळणार नाही आपल्याला कोणी काढलं. प्लॅन समजवतो. इकडे या. समजलं? चला. पहिला डाव मीच टाकतो. पहिला डाव तू टाक, दुसरा डाव हा मामा टाकेल. चल. श्रीधर पंत, श्रीधर पंत, बोला, काय काम? उद्याची वेळ घेतली? उद्याच सोडा हो, आजचं बोला. श्रीधर पंत, माझ्याकडे तुमचं ना फार मोठं लचंडान आहे आणि आम्ही ठरलो समाजसेवक. लचण? अरे कसलं लचण? या फोटोतील बाईला ओळखता? ही माझ्या कारखान्यातील सीताबाई, आमच्या पॅकिंग डिपार्टमेंटचे इन्चार्ज. काय कडक दिसते ना. पण 40 वय वाटते का? 40ची आहे. पण तिचा इथे काय संबंध? ओ श्रीधर पंत, तुमच्याकडे जरी 49 पत्ते असले ना, माझ्याकडे फक्त 3च आहेत आणि 3ही एकटे. तुझ्या बोलण्याचा अर्थ ना मला समजला नाहीये. समजला नाही? ओ मांजराने किती डोळे झाकून दूध पिलं ना पंत, तरी हा सगळा समाज आहे ना, याला सगळं कळतं. काय सरळ काय ते बोला. बघाय का त्या सीताबाईशी तुमचे संबंध? घाणेरडा? ओ पंत, याला घाणेरडं नाही म्हणत. आमच्या भाषेत याला रांगडेपणा म्हणतात. नाही. आणि याच रांगडेपणावर या सगळ्या पोरी खिदळतात. नाही, मला तुझा एक शब्द ऐकून घ्यायचा नाही. ऐकून घ्यावाच लागेल, कारण ती सीताबाई अविवाहित आहे. ती तुमच्यामुळे. राजा पाटील, असा तिच्याशी माझा घाणेरडा संबंध लावू नकोस. पण संबंध मी कुठे लावतोय? संबंध तर ती सीताबाई लावते आणि तीच म्हणते तिला दिवस गेले तुमच्यापासून. राजा पाटील, आता काय रागाला आवर आला आणि मारायचंय ना तर त्या सीताबाईला जाऊन मारा, कारण हे आरोप तिने तुमच्यावर केले तो. आणि तसं तिने कागदावर लिहून सुद्धा दिलंय. आग्या पुरावा आता नीट वाटतो. एवढा नालायकपणा ती करेल? नाही, हे धानाल खोट आहे. ओ पंत, कागद चुरगाळणं सोपं असतं, बाई चुरगाळणं सोपं नाही. काय नाही, हे नीच कपट कारस्थान आहे. तिला ना कोणीतरी भडकवले असणार. ते तुमचं तुम्ही बघून घ्यायचं, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. ज्या अर्थी हे प्रकरण माझ्याकडे आलं त्या अर्थी मी ते प्रामाणिकपणे फुलवणार, फुगवणार आणि गावभर करणार. या पोकळ बोलतपणाला मी घाबरणार नाही. आणि त्या बाईने जे माझ्यावर जे खोटे आरोप केलेत ना, त्याबद्दल त्याची नोकरी तर जाईलच, पण अप्रू नुकसानाचा सुद्धा मी जवळ लागणार आहे तिच्यावर. हो पण ती सांगते ना तिला दिवस गेले तुमच्यापासून, त्याचं काय? मला ना याचा सोक्ष मोक्ष लावाच लागेल. चल चल, आत्ताच्या आता चल. नमस्ते पंत साहेब, कुठे निघालात? सीताबाईला भेटायला. सीताबाईला भेटायला? तिला भेटायला कशाला? तिने सारं सांगितलं मला. तिला म्हणे तुमच्यापासून दिवस गेल्याचं म्हणत होते. करून टाका हो तिच्याशी लग्न. हाय काय नी नाही काय? अरे पण मामा, त्यात रागवायचं नसतं, प्रेमाने प्रेमाने कुरवाळायचं असतं. अरे
अरे अरे पण मामा जावायला काय दिसते हो करून थोडा हो लग्न म्हणतो नपेक्षा देऊन टाका 2-3 लाख रुपये होऊन जाऊन दे गर्भपात. नाही माझा त्याच्याशी काही संबंध नाही. अरे मी तुझ्यावर केस करू शकतो. मी असताना म्हणजे हो मी असताना तुम्ही कशाला या केस आणि कोर्टाच्या लफड्यात पडताय. आधी त्या सीताबाई बरोबर सगळं हाय काय नाही ती गेली आहे आणि आता कोर्ट आणि कचऱ्या करून जी थोडीशी उरले ती कशाला घालवताय. मी काय म्हणतो त्या सीताबाईला 10-12 लाख रुपये देऊन हे प्रकरण मिटवून टाका हो. न पेक्षा ती सीताबाई मला म्हणत होत्या जर पंत साहेबांनी हे प्रकरण नाही मिटवलं तर हा फोटो उद्या सकाळी पेपरला पहिल्या पानावर छापणार. छापू दे नको ना. मग ते 10-12 लाख रुपये देऊन प्रकरण मिटवून टाका. आता त्या सीताबाईकडे जातो आणि सांगून टाकतो पंत साहेब प्रकरण मिटवायला तयार झाले. चल रे राजा. एकाच गोष्टीसाठी हा तोंड दाबून मुख्य माल सहन करावा लागतोय. काका रवी होय ऐकलं मी सर्व. हो त्या सीताबाईंशी तुमच्या खांद्याने संबंध प्रवीण का सांगा खोट्या म्हणून. माझा ना तुमच्यावरचा विश्वास उडवलाय बघा काका. माझ्यावरचा विश्वास उडाला नाही तुझा. मग आणते मला पिस्तूल आणि गोळा घालून ठार मला. आणि काय कुणाचं माझं डोक्यावर घेऊ. काका मला सगळं करून चुकलंय. उद्याची उद्या या घराचे आपल्या त्या कारखान्याचे समान 2 हिस्से करा. माझा हिस्सा मला द्या. आजपासून मी व माझी पत्नी तुमच्यापासून वेगळे होत आहोत. जा घेऊन बस त्या खाणाऱ्या बाबाला. दादा शब्द तुम्ही बोल. माझे बाबा तसे नाही. हे तू मला सांगू नकोस. त्या सीताबाईला सांग. ते तर मी करणारच आहे रे. नाव सीता आणि काम मात्र रीटाचं. अरे शेवटी त्यांचाच मुलगा तू आणि त्यांचाच तलवार घेणार हे मला चांगलं माहितीये. केशव एक गोष्ट लक्षात ठेव. या काकांमुळे तुला मला आणि प्रसन्नाला अरे या गावात तोंड टाकणे मुश्किल होईल. आज किंवा उद्या आपल्या घरावरती अरे दगडविटा पडतील. अरे दगडविटा फेकणार आणि मी विचारे एक जरी पुण्यवान असेल ना तरच या घरावर दगडविटा फेका. नाहीतर चालते वा. एवढी कमेंट रवी हे पाहिजे अर्धा कारखाना आणि हे अर्धा घर तुझ्या नावात. हे पाहिजे. प्रसन्ना आले. काय म्हणतात. आजपासून आपण अर्धा कारखाना चालवायला घ्यायचा. मामांजी सुनबाई आता प्रत्येकाला आपापली जबाबदारी सांभाळायलाच हवी. प्रसन्ना चल आपण आता जरा वकिलाकडे जाऊ. आणि हो आता आपल्याला वेगळं घरी बघावं लागणार आहे. मामांजी अहो वादळातही दीपस्तंभ उद्ध्वस्त होत नाही आणि आपल्या सगळ्यांना हा दीपस्तंभ हवा. आपल्याला या दीपस्तंभाच्या प्रकाशात जायचंय मामांजी. प्रसन्ना तू येतेस की नाही. हो एवढी काय घाई आहे. या नालायक जोत्यानं काही बनावट कागदपत्र केलेत की नाही हे त्याला तपासून पाहायचं असेल. तू येतेस की जाऊ. येते पण माणसाचा चेहरा वाचायला शिका. तू थांब. आले.
चल लवकर. पप्पा तुम्ही माझ्या डोळ्यावरून हात नाही फिरवणार. या नालायक बापड. पप्पा सारा ऐकलंय मी. तुमच्यावर विश्वास आहे ना माझा. हे सारं कटकारच तर आहे. नाही नाही, हे सत्य आहे. म्हणजे त्या सीताबाईशी माझे 20 वर्ष संबंध आहेत. पप्पा का खोटं बोलताय. तर आणखीन काय बोलू. पप्पा गंगेत किती घाण टाकली तरी गंगेचे पाणी निर्मळच असतं. पण शेवटी ते गंगामाई. हो निर्मळ पवित्र. पप्पा आता तर मला आईची खूप खूप आठवण यायला लागली. या क्षणी माझी आई असते तर. केशव केशव. पप्पा पप्पा आता तर मला जातीने आईचा शोध घ्यायला हवाय. त्या खोटे मामाला हाताशी धरायला हवाय. त्या खोटे मामाचं संशयास्पद वागणं बोलणं सारं काही मनाला सांगून जातं. आता आईला घेऊन ये तरच या घरात पाऊल टाकेल. आई मी तुझ्याजवळ येतोय. पण मी हे घर सोडून गेल्याचा अपार दुःख पप्पांना होणार. पण काय करू. एक अगदी साऱ्या संकटांवर मात करण्याची ताकद पतीला देते. पण ती पप्पांच्या नशिबी नाही. आई येतो. बाबी रे बाबी. इलो काय म्हणता. ही चिठ्ठी नीट जपून ठेव. पप्पा आले की त्यांच्या जवळ दे. मी दिली म्हणून सांग. हो तुम्ही काय आता लवकर यावा. भाग्य पाहिजे. आता हे काय गेले. माका सांगले भाजी चिरून तर झाले. हो म्हणलं आणखीन पाहिजे. आता पीठ तरी म्हणून ठेव. बाबल्या हे बाबल्या हे बाबल्या गेलो कयो. हे बाबल्या बाबल्या काय रे. अरे बाबल्या बाबल्या मला झेंगाट झिंगाट. नाचतो का झिंगाट नाही मेले. झेंगाट झेंगाट झिंगाट. हो. कसला रे. सुजाता झाला एकदम पागल झाला. माझ्या हातात वाटेत भेटला. काय म्हणतो. अरे म्हणता कसं माहिता.
सदू आता आहे का खंडाळा? अरे वा, अरे तास सांगा केलं. मग तू काय केलं? काय केलं? ते का लांब सगळे राण्याच्या बागेत घेऊन गेलं. फटक्यात राहावा. कामाकडे पालवाच्या बागेत घेऊन राण्याच्या बागेत काय नाही आता दिसा होता. ते राण्याच्या बागेत घेऊन गेलो. काय लाडाक लागला माहिती आहे? काय म्हणतो? ईश्वर, अय्या, मी काय केलं? तू काय केलं? मी आणखी जवळ गेलो. जवळ गेलं? आणखी जवळ गेलं तर म्हणता कसा सध्या इतकोची काढलं. लोक बघतात ना रे. म्हणजे डायरेक्ट इतकं भुतून शिकलो. मेला मागा धीर काय होता, धीर होता कर. पण मेलच्या वाईट बसला आणि पटकन पळाला. काय म्हणतो कसा माहिती आहे? काय म्हणता? इसीलिए मम्मी ने तुझे चाय को बुलाया है. शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तुझे चाय को बुलाया है. म्हणजे अरे मेले त्याच्या हावशीन तुका चाय पिऊक बोलावलं ना संध्याकाळी. होय रे, पण ना प्रेम म्हणतात आहे असा जीवात चैन पडला नाही रे. पण मी तुका विचारते, तुका जाणको अनुभव हा. विचार विचार विचारते पण आधी बस, आधी बस, हातून घालून बसते बसते. काय विचारतो रे? अरे त्या औषध संध्याकाळी चाय बोलवलं ना, पण तिला प्रश्न विचारल्यानंतर कसं काय उत्तर द्यावतं रे? होय रे होय, तुका नुसती चाय पिऊक नाही बोलावलं ना, हो. काहीतरी म्हणून विचारतो. होय रे. काय विचारित रे? काय विचार? हा, माझा चढू तुका कसं धाका? मी सांगतलंय आरपार. मला मार खातलं. फक्त सांगायचं होय. होय. हा, मग तो येत ना, अजून दुसरा प्रश्न करते. दुसरा प्रश्न कसं विचारतली रे? दुसरा प्रश्न विचारतली. हा, लगीन कधी करतात? आता याला सुको मार खातलं, सुको मार खातलं. काय करू? सांगायचं तुम्ही सांगशाल तेव्हा. तुम्ही सांगशाल तेव्हा. हा, मी काय म्हणतो, त्याची आव चाय करून भुतुरल्या खोलीत गेली. होय होय. काय मग तुझ्या टमाटा कसा बोलायचा रे? अगदी महत्वाचा प्रश्न विचारला. होय तर. पातळे सांगत बसतोय. तू चाय करून केली ना, तर तुका प्रश्न नक्कीच विचारते. हो. जवळ जाय, फटके गाव पाणी का बसतो. जवळ जाय, ऐकान घे. जवळ जायचा म्हणजे एकदम चिपकायचा ना. हा, चिटकायचा ना. जवळ जायचा, हळूच त्याचा हात हातात घ्यायचा. अबग्या मगे मग एका हाताला अबग्या मगे घातला, हळूच तिची बोटान आवडपणा नाही. ऐकान घे, उगाच तोंडात पाणी सोडू नको. बनवटी वर करायची. आणि तिच्या डोळ्यात बघायची. आणि बनवटी वर केलं पटकन नको घ्यायचे. तो मार खातो. मग काय करू दे? काय करू? तुका नुसती घाई सुटता. ऐकान घे, आधी ऐकान घे. मी काय सांगलं, हनवटी वर करायची आणि डोळ्यात बघायचं. तिच्या डोळ्यात बघायचं आणि म्हणायचा, तुझे डोळे किती सुंदर. अरे काय हो, तुझे डोळे बघ किती तुझ्या डोळ्यात माझा प्रतिबिंब बघित रावांसारख्याच वाटतं. मग का लास्टाला मग एकदम हळू हळू एकदम हळू जवळ घे. आपण मेल्या लागतो औषधो. काय करू? सगळं ऐकत माझं कसं काहीच कसं होतं माहिती आहे? फुसफुस फुसफुस. अरे सकाळी साफ झाला की का? साफ झाला. सांच्या चाय औषधाला चाय बोलवले ना, चाय घेतली काय केक करू घ्यावं. अरे मेला तू किती भियात. त्याच्या चढवून तुका पसंत केलं. मी पडले न्हावी, त्याच्यावर बघा पसंत करी. हे तुका पण हवी म्हणा. बघ मेला किती हिरो दिसतो. काय मग दारू बरा. मी सांगतोय तुका, बिंदा
ऐकलं एकदम हिरो शाहरुख पारा शाहरुखपेक्षा हिरो दिसतोय मी. काय म्हणतो बाजू घेतोय कोणा येतात रे आणि तू काय माहिती का? सुंदर हळू सांगतो म्हणून मी आपलं हळू काम करतो कानात कळे किती असतो काय म्हणते माहिती का? सुंदर मुकडा सोन्याचा तुकडा कुठे घेऊन जावा काय बाई प्रीत झालं कशाला येतली गावा तुमच्या पदरात पडलं कुळ बाब्या पाणी थेंब थेंब गळ काय नाही पाणी दबा दबा गळ थेंब थेंब गळ नाही रे बदा बदा गळ थेंब थेंब गळ माझी कामं कशी ऐकून तरी घेशील माझं ऐकून काय ऐकून घ्यायचंय हा? का तुम्ही मामांजीवर असा अविश्वास दाखवला? वकिलांनी सांगितलं ना सगळं बरोबर आहे. अगं तरीही खात्री करून घेतली बघ. हो तू एकदम बरोबर बोलतोय. अरे अशा माणसांवर फाजील विश्वास ठेवणे निव्वळ मूर्खपणा आहे. तिराईताने आमच्या घरात तोंड खुपसू नये. अगं तोंड खुपसण्याची वेळ तुझ्या सासऱ्याने आणली ना. का? प्रसन्ना काकांचं आपल्या कारखान्यातील सीताबाई नाही नाही सज्जड पुरावा असताना देखील हे शक्य नाहीये. अगं या श्रीमंत माणसांचं ना कधी काय करतील सांगताच येत नाही. हे कुणाचं तरी काळं कृत्य. प्रवीण मला आत्ताच्या आता सीताबाईंना जाऊन भेटायचं. अगं प्रसन्ना तू या भानगडीत पडू नकोस. अगं आता आपल्या काकांशी काय संबंध? काय संबंध म्हणजे? हो सासरेत ते माझे. चुलत असले तरी मी त्यांना माझे सख्खे सासरेच मानते. मी मला वडील नाही पण मी घरात आले आणि मला माझे वडीलच मिळाले आणि त्यांनी सुद्धा माझ्यावर मुलीप्रमाणेच प्रेम केलं. अगं प्रसन्ना अजून तू लहान आहेस ग. तुला ही दुनियादारी समजतच नाही. हा श्रीधर पंताच्या तोंडावरच्या साधेपणाला जाऊ नकोस. अगं त्याचं एका बाईशी ए! किती बोलशील? गप्प बस ना जरा. तुला कोणी विचारलंय का? गरुडावर चिखलपेक करायचा प्रयत्न वटवाघळाने करू नये. सिंह किती म्हातारा झाला तरी तो गवत खायला सुरुवात करत नाही. हे कुणाचं तरी काळं कृत्य आणि यात जो दोषी ठरेल त्याचा मी मुर्दा पाडेल. प्रसन्ना आपल्याला इथे राहायचं नाहीये. आपण उद्याच इथून निघतो हे लक्षात ठेव तू. हो मामांजींना या अशा अवस्थेत सोडून हो हो हो. मी येणार नाही. अगं जोपर्यंत या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष लागत नाही तोपर्यंत मी हे घर सोडून येणार नाही. तू माझी बायको आहेस आणि एका देव माणसाची सून सुद्धा. राजा पाटील आता मी या प्रकरणाचा हात धुवून मागे लागले आणि यात जो दोषी असेल हे नीच कपटी कारस्थान जर तू केलं असशील ना तर या घरंदाज घराण्याची सून म्हणून मीच तुझा मुर्दा पाडेल. चला प्रवीण मला सीताबाईंना भेटायचं. अगं ऐक माझं. हा सुनबाई तुला भेटू नकोस. का? सुनबाई मला आता या घरात राहायचं नाहीये. अहो पुष्कळ सोसलंय. खूप सहन केलंय. मला आता हे घर सोडून दूर कुठेतरी निघून जायचंय. मी माझ्या केशवला आई देऊ शकलो नाही याचंच वैषम्य वाटतंय मला. शक्य झाल्यास तू त्याची आई हो. अर्धा कारखाना सांभाळ. अर्धा कारखाना केशव सांभाळ. मी निघतोय. पाय मामाजी नाही. मामाजी हा निर्णय तुम्ही एवढ्या लवकर केला असं मला वाटलं नव्हतं. नाही सुनबाई मी माझा निर्णय योग्य वेळी घेतलाय. फक्त माझ्या केशवाला सांभाळ. मी त्याला त्याची आई देऊ शकलो नाही याचं दुःख वाटतंय मला.
आजपर्यंत केशवला सांभाळायला हा त्याचा बाप जिवंत होतो. पण यापुढे आई बापांना पोरखावणार आहे तो. आई बापांना पोरखावणार आहे. मी निघतोय. मामांजी ऐका माझं. अहो तुम्ही समजावा नाही यांना. मामांजी असं करू नका. बाबी अरे यांना समजाव. अहो कुणीतरी मामांजी नका जाऊ. तुम्ही माझं ऐका. ऐका. आपला मला चिठ्ठी दिली चिठ्ठी केशवची चिठ्ठी. परंतु पप्पा, मी माझ्या आईच्या शोधासाठी हे घर सोडून जातोय. आई मिळाली तरच मी येईल, न पेक्षा तुमचा लाडका केशव. कुठे शोधू मी तुला? केशव, आजपर्यंत तू म्हणत होतास आई शोधू कुठे तुला? आई शोधू कुठे तुला? पण पोरा, आज मला म्हणावंसं वाटतंय, केशव माझ्या पोरा, अरे कुठे शोधू मी तुला? केशव अरे कुठे शोधू मी तुला? का तिने मला का माझे मुखे घेतले नाही? का डोळ्याने हात फिरवला नाही? सांगा बाप्पा, का केशव अरे काल तुम्हाला सोडून गेला. मला तू का सोडून गेलास विठ्ठला? अरे कुठे शोधू मी तुला? केशव अरे कुठे शोधू मी तुला? तूच तर माझ्या जीवनाचा शिल्पकार होतास. अरे मी आता जगू कुणासाठी हणी का? केशव, तूच तर माझ्या प्रेमाचे अमर खूण होतास. तू समोर असलास की माझं सारा मी दुःख विसरत होतो. अंगावर अग्निज्वाळा धडकत होत्या. तरी तुझ्या अस्तित्वाला त्या शीतल चांदण्या होत होत्या. त्या शीतल चांदण्या माझ्यापासून गेल्या तू. आणि फक्त अग्निशिखाच राहिल्या मला जाणा. केशव किती दुर्दैवी आहे की शेवटचं पाणी पाजायला पत्नी तर नाहीच, पण एकुलता एक पोरगा सुद्धा नसावा. एकुलता एक पोरगा सुद्धा नसावा. नमस्कार श्रीधर पंत. नमस्कार. आता कुठली मशाल घेऊन आलायस? मला मशालीची काय गरज? हे माझे हातच कापे. हे हात आहेत ना, ते कधी कुणासाठी शाल पांघरतात तर कधी कुणाला मशाल होतात. श्रीधरपंत, शेवटचा जाब विचारायला आलो. वाघ साडीत अडकला ना की माकडं अशीच नसतात. विचार. वाघ? हो, आम्ही वाघच आहोत आणि नेहमी वाघच राहणार. कधी माकडं नाही होणार. त्या सीताबाईला मी गर्भपात करण्यासाठी तयार केली आहे. 4-5 लाख रुपये द्या आणि हा मॅटर क्लोज करा. म्हणजे तुमची इज्जत साबूत राहावी एवढीच माझी इच्छा. अरे माझी इज्जत गेली नव्हतीच, मग ती साबूत राहण्याचा प्रश्नच काय येतोय? गेली नव्हती. मग ठीक आहे, आता जातो आणि भर रस्त्यात त्या सीताबाईला उभा करतो आणि तुमच्या अब्रूचा पंचनामा करतो. ऐकू द्या सगळ्यांना. त्या सीताबाईच्या देहाशी रात्रंदिवस केलेले मदमस्त तुमचे चाळे ऐकू देत ना. जातो. ही सीताबाई मी सपनेवर सांगतोय,
सीताशी माझा काही संबंध नाही. हो पण ती सांगते ना. अरे तिला तू भडकवले असणार. अर्थात माझं पाणी आजमावलेलं दिसतंय तुम्ही. हे श्रीधर पंत, तुझ्यात एवढी हिंमत असेल ना तर तू दाखव त्या सीताबाईला फिरवून. आहे हिंमत? आहे का? आहे हिंमत. प्रसन्न तू? हो मी प्रसन्न, श्रीधर पंतांची सून. सुनबाई, मामांजी, त्या सीताबाईच्या मुसक्या बांधून तिला पोलीस स्टेशनात डांबून आले. सुनबाई, अहो या नालायकाने तिला फितवली, तिचा खून करायची धमकी दिली. मग ती बाई घाबरली आणि हा बोलेल तसं वागू लागली. हे सगळं रंगवतेस ना, त्याचा काही पुरावा आहे का? पुरावा? ऐक का, कान साफ करून ऐक. सीताबाई, जे काय ते करा सांगा, तरच तुमची शिक्षा कमी होईल. नाहीतर तुमच्यावर अब्रू नुकसानीचा खटला दाखल करण्यात येईल. नको नको साहेब, मी जे पण काय आहे ना ते खरं खरं सांगते. मी हे सगळं राजा पाटीलच्या सांगण्यावरून केलं. त्यांनीच मला मी श्रीधर साहेबांपासून गरोदर असल्याचं नाटक करायला सांगितलं. पण ज्या साहेबांनी आम्हाला अडीअडचणीला मदत केली, ज्यांच्यामुळे आमचं घर चाललंय, त्यांच्यावर हे असे घाणेरडे आरोप करायला मी नकार दिला असताना तर राजा पाटीलने माझा खून करणार अशी धमकी दिली होती मला. आणि म्हणूनच मी असं वागले. आमच्या साहेबांचा याच्यात काहीच दोष नाहीये. साहेब साहेब मला खरंच माफ करा, मला माफ करा. ऐकलंस का? पुरावा? हा? नाही आता मला सांग, तू कोणाच्या गाथा करणार? माझ्या, मामांजींच्या की पोलिसांच्या? राजा पाटील एवढा कच्चा खिलाडी नाही. श्रीधर पंत, कोटे मामा आहेत अजून माझ्या सोबत. कोटे मामा? कोटे मामा? मग काय ठरतोय काय तुमचा निर्णय? राजा पाटील, माझा निर्णय झालाय. मी हे घर, हे गाव सोडून चाललोय. मामांजी, अहो काय बोलताय तुम्ही? नाही सुनबाई, मला हा निर्णय घ्यावाच लागेल. मी शोध घेत घेणार आहे माझ्या पत्नीचा, आणि ती जर नाही मिळाली तर हा जीव एखाद्या नदीत. मामांजी, असं बोलू नका मामांजी. तुझ्यामुळेच माझ्यावरचा हा खोटा आरोप भेटला. सुनबाई, मी तुझे उपकार कसे फेडू? मामांजी, अहो काय करते तुम्ही? असे उपकार म्हणू नका माझे. अहो मी माझं कर्तव्य केलं. तुमच्या जागी जर माझे वडील असते तर त्यांच्यासाठी सुद्धा मी हेच केलं असतं ते मी तुमच्यासाठी केलं. मला माहिती होतं मामांजी की तुम्ही निर्दोष आहात आणि तुमचा यात काहीही दोष नाही, म्हणून तुम्ही सुखरूप सुटलात मामांजी. जास्तच महाग आला हिला. सारखी या सासऱ्याची बाजू घेत असते. नक्की या सासऱ्या आणि या सुनेचं काही
तर बरं झालं असतं. का रे? अरे का म्हणजे काय, जे पाहायला नको होतं तेच पाहिलंय. म्हणजे नक्की झालंय काय? काय पाहिलंय? ही यार, अरे तू सांग मला, तू काय पाहिलंय? कसं सांगू यार. हे बघ, जे काय ना ते खरोखर सांग मला. मला ऐकायचंय. आता तू माझा जिवलग मित्र आहेस म्हणून मी कसं तरी धीर करून सांगतो. तू सांग मला काय पाहिलंय. पण तू आधी बस. नाही, आधी तू बस. अरे हे तुला सहन नाही होणार. तू सांग, तू काय पाहिलं? तू सांगतो तुला. शांत हो. आधी तू शांत हो. अरे तू सांग या फक्त. हे बघ, ती प्रसन्न आणि तू बाहेर राहायला जाणार होता. हो, पण ती तुझ्या बरोबर यायला तयार झाली का? नाही. या गोष्टीला 15 दिवस झाले बरोबर. हो, बरोबर. पण तू याचा विचार केलास का की ती तुझ्या बरोबर काय येत नाही? नाही. अरे त्याच गोष्टीचा मला आत्ता किती आला. अरे म्हणजे तुझी प्रसन्ना तुझ्या काकाच्या मिठी हे जर खोटं निघालं तर तुझा गळा दाबून मी जीव घेईन. अरे या प्रसन्नाने लग्न तुझ्याशी केले, पण प्रेम श्रीधरपंताशी. अरे हा श्रीधरपंत पण पोरी पटवण्यात एक नंबर. अरे त्या सीताबाईला एका झटक्यात पटवली ना. आणि तुझी प्रसन्न तर काय 24 तास त्याच्यात. ऐकत नाहीये मला सारे. बघितलं, मी तुला बोललो होतो तुला हे नाही सहन होणार. तर आता आधी आपण जाऊन अड्ड्यावर बसू आणि ते शांतपणे बोलू. आणि तुला त्यांना पकडायचं आहे ना, पाळत ठेवून पकडू ना. चल. खरंच आता आपण खरंच पाळत ठेवायची. आणि हे जर काय खरं निघालं तर या फटवीला नाही. ऐक ना, पाळत ठेवून पकडू ना. आधी तू चल, तुला आधी मी सगळं समजवतो. चल रे. आता हा माझ्या बरोबर जायला. आता घेऊन जातो दारूच्या अड्ड्यावर आणि साल्याला एवढी दारू पाहतो मग या प्रसन्नाचा सालीचा माज कसा उतरवतो ना बघा. या घरात चालला तरी का? एकाचं तोंड हक्कडे तर दुसऱ्याचं तोंड हक्कडे. हाकले मालक जाऊन 15 दिवस झाले, अजून त्यांचं पोट. ह्या घरात कोणतं मायेन बोलतच नाही. घरात जाऊचा तर सासू सून घालतं गोंधळ आणि माझं करून ठेवतं संबोध. बायको तो माझ्या पाठीच राहली म्हणतो माका वेगळा राहायचा. आता मी कसं वेगळं रोखतो? म्हातारे आवश्यक आवशी सारख्या दैवत नाही आणि बायको सोडवत नाही. माझं तर ढोलच करून ठेवले. एका बाजून आव वाजवता तर एका बाजून बायको वाजवता. आणि ही म्हातारे माणसाना हट्टीपाना सोडित नाही, लय हट्टी. आता म्हणता अरे अरे लगीन केलं आणि वय झाले. मी वय कसो का? फॅशनेबल बायको आणलं आणि वय केलं. आता फॅशनेबल बायको नवरे तू वय करता. ही म्हातारी माणसं ना काय धड नाही. तुने डाव्या डोळ्यान बघून घेत नाही म्हणतात ना, तीच गत झाली. बोलत नाही बोलत तर बरी, बरोबरी तेच बरी, नाही बोलत तीच बरी. मी
हा लवकर यावा. बाबी हा फार उकडतंय, जरा सगळ्यांसाठी लिंबू सरबत बनवशील. होय होय आता आणि ऐक आधी मामांजींना नेऊन द्या. होय होय हो विचारले मला घातात गेले कारखान्यात. काय हो माका बोलले कारखान्यात जाऊन येतो. कारखान्यात? अरे देवा. बाबी तू एक काम कर, तू आत्ताच्या आता कारखान्यात जा. कशा मी किती जा. अरे मामांजींची मनस्थिती बरोबर नाहीये, पण लक्षात ठेव ते जिथे जातील तिथे त्यांच्या बरोबर जा. होय त्यांना अजिबात एकटं सोडू नको. हो बघा आताच जातो. काय काळजी तुम्ही. आणि ऐक, कारखान्यात पोहोचल्यावर मला फोन कर. होय होय नक्की कर. हा? होय होय त्यांना एकटं सोडू नको. होय होय काय काळजी करू नको. मी बघतो बरोबर. मी काय करू या सासरच्या मंदिरासाठी. झेप घ्यायची वाटते पण घेता येत नाही. सासूबाईंचा शोध घ्यावा म्हणते पण लागत नाही. त्यांचा मुलगा हे घर सोडून निघून गेला. बाळा मला माफ कर. मी तुझी आई नाही बनू शकले. अगं आई नाही बनू शकली तर या राजा पाटलाची बाई हो. नीट हलकट. अगं तू काही म्हण, मला याचा काही परिणाम होत नाही, कारण तुझा नवरा आता माझ्या ताब्यात आहे. म्हणजे त्याला आता दारूच्या अड्ड्यावर नेलंय आणि तिकडे एवढी दारू पाजली ना एकदम फुल टाईट. आणि आजूबाजूला सगळी माझी पोरं आहेत. काही वेळात कोतळा काढतील. गेम खल्लास. नीट असेल असं वाटलं नव्हतं मला. मला आत्ताच जावं लागलं. ए, कुठे चालली? सोड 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 मला. कोण काय? सोड. सगळ्यांचं सोडायचं तर आहे सगळं. पण रस्त्यात माझी इज्जत काढलीस. अगं माझी झाली असतीस तर या महालाची राणी झाली असतीस. हालाची नाही, हालाची राणी झाली असते. ती मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त करणारेच काय माहिती. अगं मी राजा आहे, राजा पाटील, या गावचा पराक्रमी सम्राट. मी म्हणेन तो कायदा, मी म्हणेन ती पूर्व दिशा, आणि मी म्हणेन माझी झालीच पाहिजे. राजा नाही, राक्षस आहे तू, राक्षस. देवाला तुला जन्माला घालून काय सिद्ध करायचं होतं काय माहिती. प्रेम. अगं प्रेम काय असतं ना ते या जगाला दाखवून द्यायचं होतं, म्हणून माझा जन्म झाला. तुला देवाने नाही राक्षसाने जन्माला घातलंय. अगं तू काही नाही. तुझ्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द माझ्यासाठी अमृत होऊन पडते. लतिके, या काळजाच्या पिंजऱ्यात चोपड्या होऊन राहते. या काळजात सारखं तुझ्याच नावाचं गीत गुंजत. तुझा स्पर्श अंगावर शहारा घेऊन येतो. अशा या तुझ्या प्रेमीराचं स्वागत नाही करणार. अरे वा, शब्दांची भेंडोळी फेकण्यात हुशार आहेस. नाही पण अशा किती भेंडोळ्या फेकल्यास तरी सगळ्यांची गुंडाळी करता येत नाही. कारण मी सूर आहे, सूर. श्रीधर पंतांची सूर. तिला आज रस्त्यावर आणणार आहे. त्याआधी तूच रस्त्यावर येशील. अगं मला रस्त्यावर आणणारा ना साला अजून पैदा नाही झालाय, कारण मीच कित्येक जणांना रस्त्यावर आणलंय. त्याच कित्येकांचे पाप तुला आपसुकच रस्त्यावर आणले. माझं राहू दे बाजूला. आधी तुला बिस्तऱ्यावर घेईन त्याचं बरं. सोड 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 म्हणते, सोड म्हणते ना, सोड. अरे बाकी याचे परिणाम वाईट होतील. अगं परिणामांची चिंता राजा पाटील कधीच केली नाही. सोड सोड मला. आता शेवटचा हिस्सा. सोड सोड मला. वाचवा. राजा म्हणते.
तुझा डाव माझ्या लक्षात आला होता आणि तो आता मी प्रत्यक्ष पाहिला पण. आता तुझी गय नाही. तुझ्यामुळे मला दारूचं आणि जुगाराचं व्यसन लागलं नाही का? माझं निष्पाप करताना त्या सीताबाईच्या प्रकरणात तू अडकवला. आणि माझ्या बायकोवर माझ्या काकांची नाही तर तुझी खाण्याची नजर. साल्या, आजपर्यंत माझी मैत्री बघितली, आता माझी दुश्मनी पण बघ. राजा, मूर्खपणा तू करू नकोस. आता तुझ्या समोर या तुझ्या बायकोशी राजा पटला. अजून काय रे? अजून लय हुशार सवास तू अगदी टाइमावर आलास. कोण रे हरामखोरा? मित्राच्या नावाखाली मित्राच्या बायकोवर तुझी नजर. माफी माग तिची. माग माफी माग. तू माफी मागतोस की नाही? माग माफी. मी माफी मागणार माफी मागतोस काय? अरे हिला तर मी माझी बनवणार. कोणती बनवतात ती फक्त थांबा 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 की त्या कोण आहे तो? अरे बाबी कोण तो? हा माय घर राजा पाटील. तुमका थांबू सोडा त्याला. विदर म्हणतो सोडताय की त्याला सोडून द्या. तो आपल्या कर्मणीमध्ये. हो काका, या खोटे मामाच्या सांगण्यावरून मी खराचे आणि कारखान्याचे दोन्ही शिकायला निघालो तरी तुम्ही त्यांचीच बाजू घेताय. त्याला मी बाजूत नाही. मानतील नाही ना? मग आता बघा मी काय करतो ते. कर त्याला. प्रवीण, याच्या वतीने मी तुमची माफी मागतो. पण सोडून द्यायला. आज याने माझ्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला आणि तुम्ही यांच्या वतीने काय माफी मागताय? नक्की काय घडलं असं? अहो काय घडलं असं? सांगू सांगू काय तू मार त्याला. तू काकाचं काय करू बस. मार त्याला. तुम्हाला काय खरं मोठं करायचं आहे ते करा. काय आता मस्ती केल्यावर हो मीच. अरे तू काय मला खोटं करणार? आता मीच सगळ्यांना 25 वर्षाचं सत्य सांगणार आहे. हे बघा, जे काय ना ते खरं खरं सांगा. मी कुसुम खूप शिकलेली आहे.
माझा नवरा दारुडा माझ्याच कमाईवर मौज करायचा आणि खूप दारू पिऊन मला मारायचा. मला लहान मुलांची खूप आवड, मला आई व्हायचं होतं, पण त्याला मूल नको होतं. मुलासाठी खर्च झाला असताना एक दिवस शाळेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्रीधर आमच्या शाळेत आले होते. त्याच दरम्यान आमची ओळख झाली, पण ओळखीचं रूपांतर प्रेमात व्हायला वेळ लागला नाही. आणि त्यातूनच केशवचा जन्म झाला. मी सगळं सोडून यांच्याकडे यायला निघाले, पण माझ्या नवऱ्याने माझ्या बाळाला जिवंत मारण्याची धमकी दिली. मी खूप घाबरले. नशिबाने मिळालेलं मातृत्व माझ्याकडून हिरावून तर जाणार नाही ना, या चिंतेने आणि माझ्या प्रेमापोटी यांनी माझ्या नवऱ्याला दरमहा 10,000 रुपये देण्याचे कबूल केले. माझा छळ होऊ नये म्हणून. पण पैसे मिळून सुद्धा माझ्या बाळाला होणारा नाहक त्रास मला सहन होत नव्हता. काळजावर दगड ठेवून मी केशवला यांच्याकडे सुपूर्द केले आणि पाण्यावर सुरू केले. अगं पण किती दिवस या आई आणि बाप या दोन्ही गोष्टी मी सांभाळणार होतो. निदान मारे आपल्या पोटच्या डोळ्यासाठी तरी तू यायचं होतस. पप्पा, आई आली होती. आई आली होती पेशंट, तर शेवटी आईची आई, आईच्या मायेला पाजर फुटणार. ती वेषांतर करून आली होती, कोणी ओळखू नये म्हणून. काय? अगं पण मला का नाही भेटलीस तू? या खोट्या मामाच्या भीतीपोटी मी अनेक वर्ष झाली इकडे यायचा प्रयत्न करते, पण हा खोटे मामा माझ्यावर पाळत ठेवून होता. 6 वर्ष झाली माझ्या नवऱ्याला. पण या खोटे मामाने तुम्हाला ते कळू दिलं नाही आणि मलाही सांगू दिलं नाही. पाठीला पाठ लावून आलेली सगळी बाई का रे मी तुझी? निदान या लग्नाला कधी सांगायचं होतं? कुसुम माफ कर मला. लाज वाटली पाहिजे तुला माफी मागायला. आता तुला एकच शिक्षा, तू भाऊ नाहीस, वैरी आहेस, वैरी. थांब कुसुम. अगं मेलाय तो. कुसुम, कुठे मामा? अरे का असा जीव घेण्या खेळलास माझ्याशी आणि तुझ्या बहिणीशी? अरे ही जरी 10 वर्ष मला जरी मिळाली असती ना, तर या 10 वर्षात मी 100 वर्षांचं सुख मी तिला दिलं असतं रे. 100 वर्षांचं मी सुख तिला दिलं असतं. तुमच्या एवढ्या आघात आपल्या पत्नीवर करणार कोणीच नसेल. आज 25 वर्ष हे दत्ताजीनं पाठीवर घेऊन केवळ माझ्या आईसाठी, आईवर असलेलं प्रेम. पप्पा, तुमच्यासारखी पुण्यावर वडील मिळायला भाग्यवान हवा आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो. हे सगळं जरी खरे असलं तरी कुसुम, तू कायदा हातात घ्यायला नको होतास. आता या गुन्ह्यासाठी तू माझ्यापासून कायमची दूर जाणार. हे दुःख कसं पचवून कुसुम? मी आम्ही इथे हो गुन्हो घडलो म्हणजे पोलीस येऊ भये. म्हणजे हो हे सीआयडी इन्स्पेक्टर करली. हो मी हर रोज कसा घेतोय भाजून ना आणि चाय ना पुरावे गोळा करून घेत होते. पुरावे होय. कसले पुरावे? अहो, खोटे मामांची केस साहेबांकडे आली होती, पण त्यांना पुरावे मिळत नव्हते. म्हणून त्यांनी मला आणि सदूला हाताशी घेऊन आम्ही पुरावे गोळा करत होतो. अहो, म्हणून तर सीताबाईंच्या कबुली जबाबाचं रेकॉर्डिंग माझ्यापर्यंत आलं, नाहीतर शक्य नव्हतं ते.
साहेबांमुळे. पण हे सगळं जरी सत्य असलं तरी हे सत्य नाकारता येत नाही. शेवटी देवाने माझ्या आयुष्यात पत्नीचं सुख लिहिलं नसावं. गुन्हेगार खोटे बाबा पोलीस चकमकीत ठार. फोन ताब्यात घ्या. साहेब, एक गुन्हेगार तर गेला, पण आमच्या घराला, आमच्या संसाराला आणि या गावाला लागलेली कीड अजूनही जिवंत आहे. साहेब, याने माझ्या बायकोवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. याला जन्मठेपी शिक्षा होईल असा याचा कलम लावा. घेऊन जा याला. या साहेब. धन्यवाद साहेब. ओके. आपल्यावरचा आता दुःखाचा सावट संपलाय. आता आपल्याला सुखाचे दिवस आले. काका मला क्षमा करा. मी तुम्हाला नको नको ते बोललो. तुमच्यावर संशय घेतला. माझे 2 करायला सांगितले. कारखान्याचा हिस्सा मागितला. खूप चुकीचा वाटलं. यापुढे तुम्ही सांगाल तसंच होईल. आणि आपल्या कारखान्यात मी तुम्हाला हातभार लावेन. काका मला क्षमा करा. काका क्षमा खरं प्रेम माणसाला जिवंत ठेवतो. छोटे मालक, मी तुमका सांगलेलं, चांगल्या माणसांच्या पाठी देव असतं. बाबा देव पावलो की ना कोण गोड तुम्ही. माहिती डायबिटीज हा ना. पटकन नावाने ह्याच्या नाट्य होतं. तुम्ही काय करते आता? झाली का तयारी? मी काय म्हणतो अक्षता त्याचा आता कोण हलतो तुका सगळ्यात ताट दिसता. काय तांदूळ तांदूळ लग्नात तांदूळ अक्षता घेऊन येवा. तुमच्या डाब्यात बघा ऐकला
म्हणजे ह्या टीचर तुम्ही लागताला काय मोठं होईल मोठा लाव मी लक्षात आहे तुम्ही वाटतच का क्रिकेट काय आहे जमतं घेवा रे घेवा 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 लक्षात आहे घेवा लग्न घेवा आणि जेवल्याशिवाय जाऊ नको टोप कासू पाहिजे सगळ्यांनी घेवा घेवा आणि जेवल्याशिवाय जाऊ नको हा बारक्यांना पहिली पंगत वाटत अंतरपाठ हे बाबा तुमचं झालं की नाही मी घेऊन येतो बाकी सगळा झाला गडबड नको नंतर लगीना गेला तू आजी अरे बाबा बाबा का तोंडावर म्हणतो आणि नवरी काय नवरी बरोबर आगीचा झाला मेल्या हा बरोबर असं काय करता हो वाईट हा चल आधी घेऊ दे हात घ्यावा हा मग आमरे तुम्ही खरोखरच पुण्यवान म्हणजे रे अरे आवशी बापाशीचा लगीन बघणारे हे पहिले आता मी काय म्हणतोय नाव तरी जेव्हा एक छान उखाणा होऊन गेले सुख आले आनंद झाला ठाई ठाई आनंद झाला ठाई ठाई श्रीधर नावाचे नाव घेते केशव आता कधीच दूर जाणार नाही तुझी फोन केलेला मी काय म्हणतो काय तर आता तुझा का मी काय म्हणतो मालकानू मालकानू तुमच्या तरी भाजू